मी तुम्हाला सांगतो की आम्ही लोकांमध्ये राहणार आहोत. मी ज्यावेळेस म्हटलं होतं की अजूनही खासदार लोक असतील, आमदार लोकही आमच्या संपर्कात आहेत, पण त्यांच्या काही वैयक्तिक अडचणी आहेत स्थानिक पातळीवरच्या. नेतृत्वावर प्रेम आहे म्हणून ते तिकडं थांबलेले नाही, त्यांच्या वैयक्तिक जिल्ह्यातल्या अडचणी आहेत म्हणून ते सध्या तिकडं थांबलेले आहेत. तुम्ही पाहिलं असेल काल परवा गजानन भाऊ कीर्तिकर शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आलेले आहेत. जशा जशा निवडणुका जवळ येतील त्यांचं घर रिकामं झालेलं त्या ठिकाणी दिसेल, आणि एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वातली बाळासाहेबांची शिवसेना ही मजबूतीनं त्या ठिकाणी पुढं त्या ठिकाणी आलेली दिसेल. तसे तर त्या ठिकाणी मी त्या दिवशी पण सांगितलं होतं की सगळेच आमदार त्या ठिकाणी जे आहे ते वैयक्तिक कारणास्तव त्या ठिकाणी थांबलेले आहेत किंवा स्थानिक राजकीय परिस्थितीला धरून त्या ठिकाणी थांबलेले आहेत. निवडणुका येतील त्यावेळेस त्यातले 15 पैकी किमान 7-8 आमदार आणि आता राहिलेले आहेत त्यांच्याकडं 5 आमदार, 13 इकडे झालेले आहेत, त्या 5 पैकी 2-3 खासदार 100% लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत इकडे.